कशासाठी? हे आपलं तुला ताकदीसाठी पण, बाळाचं पोट फुगत नाही, असं सगळ्या गोष्टीवर आहे. ड्रायफ्रूट आहे सगळं त्याच्यामध्ये, खोबरं आहे, ओवा आहे ना त्यात? ओवा आहे, डिंक आहे, सर्व आहे त्याच्यामध्ये. नमस्ते. आज मी ताईसाठी आहे ना, आता ताईची डिलिव्हरी झालेली आहे ना, मग ताईसाठी आता आणि ताईच्या बाळासाठी म्हणजे त्यांची तब्येत चांगली राहण्यासाठी ताईला काय खायचं असतं की ते नवीन डिलिव्हरी झाली की नाही, मग पहिल्यांदा हे असं खायचं असतं सगळं ओवा. म्हणजे आता मी ओव्याचा हलवा बनवते आहे. म्हणजे आपण ओव्याचं ते चुरण सारण असं काही बोलू शकतो, पण आपण तुपामध्ये मी ते फ्राय करून ठेवणार आहे. नाही तर माणसं काय करतात माहिती आहे का, खारीक, सुक्या खोबऱ्याचे तुकडे आणि ओवा हे असं एका डब्यात भरून ठेवतात आणि ते थोडा थोडा ओवा ते खात राहतात. पण तसं खायला पण माणूस कंटाळतो ना, त्याच्यापेक्षा हे असं केलं ना की माणूस कसं आवडीने खाणार. आणि तेवढं ते प्रोटीन नाही ना, हे सगळं त्या बाईच्या पोटात जातो, म्हणजे ताईच्या पोटात जाईल तर ते बाळाच्या पोटात जाईल. बरोबर. हे ताईने खाल्लं ना तर ते बाळाचं पोट नाही फुगणार. आणि समजा ताईने कधी ताईचं जेवण कधी उलट सुलट झालं तर ते बाळाला अपचन होणार नाही. बरोबर. त्याच्यासाठी हे सगळं मी असं बनवते आहे. आता तुम्हाला बनवताना दाखवेन, पण पहिलं मी काय काय घेतलंय ते बघा. हे 2 वाट्या सुकं खोबरं, 2 वाट्या असतात म्हणजे 1 नारळ, 2 वाट्या सुकं खोबरं. हे आहेत ना, मी याचे 2 वाट्या खारीक घेतले, याचे चेचून बिया काढून घेतले, तुकडे केले. आता हे मला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. हा ओवा 1 कप, हा ओवा पण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. हे बदाम हे पण आपल्याला पहिले चेचायचे आणि त्याच्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आणि हा डिंक, थोडासा डिंक घ्यायचा म्हणजे आपल्याला ताकदीसाठी, कंबर दुखत नाही त्याच्यामुळे. तर हे डिंक आहे ना, हा फ्राय करून घ्यायचा आहे तुपामध्ये. थोडी वेलची घेतली आहे आणि हे गुळाची पावडर आहे. आता ह्याच्या डब्बल आहे ना गुळाची पावडर घ्यायची. ओके. आता 1 वाटी ओवा घेतलाय ना तर 2 वाटी गुळाची पावडर घ्यायची. समजा गुळाची पावडर नसेल तर तुम्ही असं गुळ बारीक करून घेऊ शकता. ओके. आता मी तुम्हाला बनवताना दाखवेन. आता पहिलं हे सगळं मी बारीक करून घेते. बाहेर कसली गडबड आहे? बाबूच्या आजोबांचा व्हिडिओ कॉल आलेला आहे. जीजू आजोबा आजी ते सर्व एकत्र बघतात. व्हिडिओ कॉलनी बघतात ते. आजी पण बघतो, आजी बोलते. ते हातात काय घातलंय? कोणी? तू हातात रिंग? ही रिंग? हा. कुठे होती एवढे वर्ष? ही रिंग आहे ना 6 वर्ष झाली. 6 वर्ष हरवली होती ती. आताच परवाच्या रात्री मला सापडली. म्हणजे पर्स मध्येच होती ती. पर्स आता वापरत नाही. त्या पर्स मध्ये आम्ही सर्व चार्जर आणि मोबाईल चार्जिंगला ठेवतो अडकून, त्याच्यात ठेवतो. त्याच्यामध्ये ही होती. 6 वर्षाने मम्मीला. ती पण सोन्याची आहे. सोन्याची आहे माझी आणि मोतीची. म्हणजे अशी सेम रिंग पप्पानी आणि मम्मीने दोघांनी कॉमन बनवली होती. पप्पाची माझ्याकडे आहे आणि मम्मीची आता ती मम्मीला सापडली. म्हणून मम्मीने घालून ठेवली बघा. बाकी सर्व रिंग्स काढून ठेवली आहे. बाबू लक्की आहे. आता हे मी कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते. ओके. हे असे मी चाळणीमध्ये आहेत ना, असे चेचायला घेतले. त्या चाळणीमध्ये उडत पण नाही, अशी चेचून घेते आणि मिक्सरला जरा सरसर करते. दिलू पण काय खायला आली? चिची काय खायला आली बाबू? दिलूची जखम भरली का मम्मी? आता भरली जराशी राहिली. थोडीशी राहिली ना? हो. तुमची दिलू शानी. दिलू चिची खायला आली. दिलू है ना दिलू? मम्मीसाठी पण बाबूसाठी पण. आता इथे मी गॅस पेटवलाय आणि कढई ठेवली आहे. आता कढईमध्ये आहे ना हे 2 वाटी खोबरा किसून घेतलाय ना, हे पहिला मी भाजून घेते. का माहिती आहे भाजून घ्यायचा? मग तो जास्त दिवस राहतो ना, मग तो खराब होत नाही, खवट होत नाही, म्हणून भाजून घ्यायचा. म्हणजे पहिला भाजून घेते, तूप न टाकता. सुका खोबरा आपला चांगला भाजलाय बघा. कढई आपली तापली ना की गॅस कसा मीडियम करायचा बारीक. आणि खोबरा आहे ना कच्चा चांगला असा भाजून घ्यायचा, नाही तर एकीकडे कच्चा राहतो एकीकडे लाल होतो. तसं नाही करायचा. चांगला एक बाजूनी सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचा. असं खोबरा बघा आता चांगला भाजलाय, सुगंध पण आलाय बघा त्याला. आता काढून घेते. ते आपला खोबरा भाजून झालाय. आता आपल्याला आहे ना डिंक तळून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी तूप घेते. तूप मी 1 वाटी घेतलेला आहे, पण तो कमी पडेल ना, म्हणून डिंक तळायला वेगळा तूप घेते अजून. आणि तुम्हालाही आहे ना थोडासा बनवायचं असेल ना, समजा 10 दिवस खाण्यासाठी बनवायचं असेल तर ते मी थोडं सामान तुम्हाला पप्पू लिहून देईल मापाने एकदम. चालेल. आणि इकडे आमच्याकडे गरम खूप होतंय ना,
गरम खूप होतंय. तेव्हा ते पप्पूने आयडिया काय केली आहे बघा, इकडे हवा कुठे जाते आणि हवा हवा कुठे येते. हे कसं जास्त गरम आहे, ती गरम हवा आता गॅसची हवा ना पटकन बाहेर, तसं आपलं एक्झॉस्ट सुद्धा आहे, पण ह्याच्याने सुद्धा कशी पटकन बाहेर हवा जाईल ना. हां चला आता ते बंद का ठेवलं, कारण आपल्या रेसिपीमध्ये आवाज येईल ना म्हणून. चला आता तूप इकडे तापलेला आहे. आता मी गॅस थोडा मीडियम करते आणि हा डिंक आपल्याला थोडा थोडा करून, आम्ही पाव कप घेतलेला आहे, थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे. सर्व एकत्र नाही, एकत्र केला की सगळा गोळा होईल ना. हां मग ह्याला 3-4 वेळा हां ना. हो फुलतं ना ते पूर्ण. फुलतो ना म्हणून. आता आपला डिंक पण तळून झालाय. फुललाय किती छान बघ, है ना, एकदम लायासारखा दिसतो. आणि खोबरा पण इकडे चांगला भाजलाय. तो आता खोबरा असा जरा चुरून घ्यायचा. म्हणजे कसं माहिती आहे, बाळंतिणीला चावायला नको जास्त, कारण त्या बाळंतिणीचे म्हणजे कसे दात दुखतात, हलकं शरीर झालेलं असतो ना, म्हणून जास्त कडक वस्तू द्यायची नसते खायला. जेवढं नरम नरम असेल ना तेवढंच खायला द्यायचं. माझी मुलगी आहे म्हटल्यावर मी तसं करणारच ना. नाही तर काय काय लेडीज लोक माहिती आहे का, पहिले खोबरं, सुकं खोबरं, खारीक आणि ओवा असंच चावून खायचे. आता हे भाजलेला नसताना आणि आपण आता तसाच तुपामध्ये फ्राय केला असता ना तर असा चुरला नसता. हां आता सगळं असं जरा करून घ्यायचं. याचा डिंक पण बघा चांगला चुरून मॅश करून घेतलाय. आता चांगला बारीक झाला ना. आणि आता हे डिंक आणि खोबरं आहे ना मिक्स करून घेते, म्हणजे ते आपल्याला तुपात सोडायला चांगला पडेल, पटकन टाकता येईल. सर्व तुपामध्येच करायचं असतं. तूप चांगला तापून घ्यायचा. आणि मला वाटतं ते कमी पडेल, कारण आपल्याकडे ना जास्त साहित्य आहे ना. आता मी इथे ना गुळाची पावडर घेतली आहे बघा, 1/2 किलो गुळाची पावडर घेतली आहे. पण या एवढ्या साहित्यामध्ये आहे ना गुळाची पावडर मला कमी पडेल, म्हणून मी 1 वाटी गुळ घेतलेला आहे. आता हे गुळ आहे ना मी तुपात टाकणार आहे. आणि हळूच टाकताना हळूच टाकायचं. आणि पावडर तिथं नाही टाकलं असतं, पावडर पण टाकायची आहे, टाकायची आहे ना. पण गुळ कसा जरा चेचून घेतलाय, जाड आहे ना, म्हणून तो पहिला टाकते. जरा विरघळून घ्यायचं ते गुळ कसा पिघळलाय बघ, है ना. पूर्ण हे झालं. हा आता त्याच्यामध्ये मी पावडर टाकते. त्यांच्याकडे समजा पावडर नसेल पूर्ण गुळ वापरायचा. गुळ वापरायचा. आता मला पावडर कमी झाली ना म्हणून गुळ वापरलाय. नाही तर पूर्ण पावडर वापरली तरी चालेल. आता गुळ पण, हे पावडर पण तशीच पिघळून घ्यायची, पाक बनवून घ्यायचा तुपामध्ये. आणि त्याच्यामध्ये ना हे हलवा बनवताना तूप जास्त असायला पाहिजे थोडा, कारण ते तुपामध्येच फ्राय करायचं आहे. ओके. इकडे 2 मिनिटातच पूर्ण आहे बघा. पूर्ण पाक झाला बघ गुळाचा आहे ना. आतमध्ये आणि खाली होतं, असं तराला होतं ना सर्व, तेल वरती होत, म्हणजे आपलं तूप वरती होतं. वरती होतं हे बघ, कसं झालं गुळ वरती आला सगळा. आता काय करायचं, गॅस आहे ना एकदम बारीक करायचा, नाही तर बंद तरी करायचा. तुम्हाला जमत नसेल तर बंद पण करू शकता. आता मी पटापट ढवळू शकते. आता याच्यामध्ये बदामाची पावडर, हा असं वाटतंय ते पीठ टाकलंयस तू, एवढा बदामाची पावडर बाबा. खारीकची पावडर, खारीक, हा ओवा, हे मेन. हा ह्याच्याने काय होणार की बाबूच्या पोटात दुखणार नाही, बाबूचं पोट फुगणार नाही, ही वेलची पावडर, बाबूला गॅस होणार नाही, है ना. वेलची पावडर केवढी टाकलीस? वेलची पावडर साखरेत बारीक केलेली आहे. हे आपलं खोबरं आणि डिंक, याला बोलतात हलवा. आता हलव्याला हलवायचं आहे, मग तो हलवा होणार आहे. ही काय पाहुणी आली, कोण आली, ही कोणाची पाहुणी आली? चांगलं मिक्स करायचं ना दादा, सगळं मिक्स गुळामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. मिक्स होता होता इकडे मम्मीची चांगलीच एक्सरसाइज होते आहे. सर्वात जास्त गरमीमध्ये प्रॉब्लेम म्हणजे ना किचन मध्ये जे येत नाही ना त्यांना माहित नाही की इकडे गरमी सर्वात जास्त होते, है ना मम्मी. बाहेर उन्हात आणि बाहेर बसण्यापेक्षा सर्वात जास्त गरमी किचन मध्ये होते, है ना. किचन मध्येच होते. जिकडे गॅस पेटला, कोणाला थंडी वाजत असेल ना तर त्यांनी किचन मध्ये येऊन जेवण बनवायचं काम करायचं. हा बरोबर थंडी जाईल बाहेर, थंडी बरोबर जाणार. त्याचं चांगलं 2 मिनिटं जरा ढवळत राहायचं. त्याला सुगंध बघितला कसा येतोय आता, कसा येतोय, ओव्याचा, खोबऱ्याचा पण येतोय, है ना.
आता मी गॅस बंद करते. हा का? बारीक करून ठेवलेला ना. हम्म. आता फक्त आपल्याला ढवळून मिक्सच करायचं आहे. ढवलत राहायचं. हा जरा किती वेळ? म्हणजे मिक्स करायचं आहे. ते मिक्स नाही झालंय ना सगळं. हा हा. खाली वर आहे ना हे बघ. म्हणून खाली करपला नाही पाहिजे म्हणून गॅस बंद केला. हा. इकडे बघा गॅस बंद केलेला हा पूर्ण. बंद केलेलं आहे. सर्व मिक्स करूया पहिला ना. हा. आता हलवा एकदम आपला रेडी झालेला आहे बघा. ओव्याचा हलवा. असंच खायचा. हा बालंतिनीसाठी खास ओव्याचा हलवा. तिने किती खावा? नाव द्यायचं काय माहितीये का? हा. बालंतिनीसाठी खास ओव्याचा हलवा. ओके. हा हे असं नाव द्यायचं. म्हणजे बालंतिनीसाठी खास रेसिपी कोणी काढली ना तर आपला हलवा त्यांना समजेल. पण हे किती खायचं आणि सकाळी उठल्या उठल्या 2 चमचा किंवा 1 चमचा खाऊ शकतो. असा आपला एक स्टीलचा चमचा असतो ना. हा. स्टीलचा किंवा असं असा खायचं. कसा पण हे बघ असा 1 चमचा तोंडात टाकायचा. तोंड धुवायचा. चूल भरायची आणि असा पहिला 1 चमचा खायचा. चांगलं 1 महिन्यात आरामात पुरेल है ना. 1-2 महिने ताई खायला आरामात. आणि कशात भरून ठेवायचं हे? एकदम पॅक डब्यामध्ये भरून ठेवायचा ओके. आणि चमच्यानीच घ्यायचा. आता मग ताई खाऊन दाखवेल तुम्हाला आणि सांगेल कसं लागतंय ते है ना. हा. तर रेसिपी झाली. आता ताईकडे जाऊया आपण. आता इकडे आपली रेसिपी रेडी आहे ओव्याचा हलवा ना किंवा पावडर म्हणू शकतो काही म्हणू शकतो. काय म्हणू शकता. तर ताई टेस्ट कर. ओव्याचा हलवा आणि ताईला किती चमचा खायचा? 1 चमचा तर मिनिमम खायचा दिवसाला है ना. दिवसाला नाही सकाळी उठल्या उठल्या. ओके. ताई टेस्ट सांग त्याची कशी आहे आता. 1 चमचा 2 चमचा खाल्ला तरी चालेल. आणि हे आहे ना चांगला हवा बंद डब्यामध्ये पॅक करून ठेवला ना तर 2-3 महिने राहील. आपण या डब्यात ठेवलंय ना. हा बदामाची पावडर पण टाकली आहेस ना. हो. कसं लागतं ते खायला ताई? हे कसं माहितीये पूर्वी माणसं काय करायचे माहितीये खोबरं सुकं खोबऱ्याचे तुकडे ओवा आणि खारीक हे असं चावून खायचे. थोडा सुक्या खोबऱ्याचा तुकडा थोडा ओवा असं चावून खायचे. पण त्यापेक्षा हे असं करून ठेवलेलं बरं ना. पटकन खाता येतं. चला आता ताई आजपासून रोज खायले. रोज सकाळी खायचं का म्हणजे हा रोज सकाळी खायचा उठल्या उठल्या. असेच तुम्ही सर्व बनवा आणि तुमच्याकडे पण काय आयडियाज असेल रेसिपी रिलेटेड बालंतिनीला तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा. हा है ना? तुम्ही तुमच्या पद्धतीने काय बनवत असाल तर मला सांगा. मी तसं ताईसाठी बनवेन. ओके टाटा.